आता आणखीन एक ब्रेकिंग बातमी। इराणवर अमेरिकेने सर्वात मोठा हल्ला केलेला आहे। खार्ग बेटावरील लष्करी तळ पूर्णपणे नष्ट करण्यात आले। डोनाल्ड ट्रम्प यांनी सोशल मीडियावर ही माहिती दिली आहे। इराणला आत्मसमर्पण करण्याचा इशारा अमेरिकेकडून देण्यात आलेला आहे। तर अमेरिकेने जोरदार इराणवर हल्ले सुरूच ठेवलेले आहेत। आता इराणच्या लष्करी तळावर हल्ला करण्यात आला आणि या हल्ल्यामध्ये इराणचं लष्करी तळ पूर्णपणे नष्ट झालेलं आहे। खार्ग बेटावरील लष्करी तळ हे पूर्णपणे नष्ट झाले। डोनाल्ड ट्रम्प यांनी सोशल मीडियावरून ही माहिती दिली आहे आणि इराणला आत्मसमर्पण करण्याचा इशाराही ट्रम्प यांच्याकडून देण्यात आलाय। लवकरात लवकर इराण आपल्या गुडघ्यावर येईल असा दावाही ट्रम्प यांच्याकडून करण्यात आलेला आहे। आतापर्यंत अमेरिकेकडून जे इराणवर हल्ले झालेत, या हल्ल्यामध्ये इराण पूर्णपणे उद्ध्वस्त झालाय असा दावा देखील ट्रम्प करतायत।